तर आज आपण बनवणार आहे खुसखुशीत असे मटण वडे। तर त्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे। इथे मी 2 ग्लास तांदूळ घेतले होते। ते तांदूळ धुवून 4 ते 5 तासासाठी मी सुकवून घेतलेले आहेत। आता हे तांदूळ आपल्याला मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत। थोडेसे कडक होईपर्यंतच भाजायचे आहेत। तांदूळ आपले भाजून झालेले आहेत। आता हे एका परातीत काढून घेऊया। आता इथे 1 ग्लास ज्वारी घेतलेली आहे, तीही भाजून घ्यायची आहे आपल्याला। ज्वारी आपली भाजून झालेली आहे, आता तीही काढून घेऊया। आता आपल्याला 1 वाटी पोहे घ्यायचे आहेत आणि तेही भाजून घ्यायचे आहेत। आता इथे मी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि 100 ग्राम उडीद डाळ घेतलेली आहे, तीही व्यवस्थित भाजून घ्यायची आहे। इथे 2 चमचे बडीशेप घेतलेले आहे, 2 चमचे जिरे घेतलेले आहे आणि 3 चमचे धने घेतलेले आहेत, तेही व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत। आता 1 चमचा मेथी घेतलेली आहे, तीही व्यवस्थित भाजून घ्यायची आहे। आता हे सर्व साहित्य थंड झाल्याच्या नंतर आपल्याला दळून आणायचं आहे। आता हे पीठ आपण दळून आणलेलं आहे। आता आपण त्याचे वडे करणार आहे। याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे। आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं गरम पाणी टाकून मळून घ्यायचं आहे पीठ। आपण या प्रकारे जर वड्याची भाजणी केली तर वड्याची चव ही चांगली लागते आणि खुसखुशीतही होतात। आपल्याला वड्याचं पीठ खूप पातळ करायचं नाही, घट्टच ठेवायचं आहे। आता पीठ माझं मळून झालेलं आहे आणि पीठ मी घट्टच ठेवलेलं आहे। आता हे पीठ आपल्याला 3 तासासाठी असंच ठेवायचं आहे झाकून। आता 3 तास आपल्या पिठाला झालेले आहेत। आता थोडंसं तेल टाकून हे पीठ आपण त्या तेलावर मळून घेणार आहे। थोडंसं मऊसूद होईल असं मळून घ्यायचं आहे। पिठाला आपल्या अजिबात पाणी लावायचं नाही। इथे पीठ आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे। इथे आपल्याला प्लास्टिक घ्यायचं आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि आता छोटीशी गोळी घेऊन आपल्याला या कागदावरती थापून घ्यायची आहे। वडा आपल्याला खूप पातळही आणि खूप जाडही ठेवायचा नाही, मीडियम मध्ये थापून घ्यायचा आहे। तुम्ही पाहू शकता की ह्या प्रकारे आपल्याला वडे थापून घ्यायचे आहेत। आता हा वडा थापून झालेला आहे। आता आपण तळून घेऊया। वडा तळताना गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे। वडा खूप पातळ जर थापला गेला तर तो फुगतही नाही आणि तेलही पितो।
तुम्ही पाहू शकता की वडा आपला किती फुगलेला आहे। असेच वडे आपल्याला सगळे लालसर कलरमध्ये काढून घ्यायचे आहेत। इथे आपला वडा तयार झालेला आहे। इथे तुम्हाला अजून एक वडा मी थापून दाखवते। आता या प्रकारे सगळे वडे मी करून घेणार आहे। तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा। माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।